सावंतवाडी स्टेट बँक नजीक बेवारस वृद्ध आजारी अवस्थेत आढळला। सामाजिक बांधिलकी व पोलिसांच्या मदतीनं त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं। आजारी अवस्थेत असलेल्या एका बेवारस वृद्ध सावंतवाडी येथील स्टेट बँक नजीक आज सकाळी 10च्या सुमारास आढळला। त्याच्या नाकामध्ये ट्यूब असल्याचं दिसलं। पोलीस कर्मचारी अंजली पवार यांनी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव यांना संपर्क साधला असता रवी जाधव घटनास्थळी पोहोचून आजारी वृद्धाला अँब्युलन्सच्या सहाय्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं। त्या वृद्धाची ओळख पटल्यास पोलीस स्टेशन अथवा सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं। या सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव, रूपा मुद्राळे, पोलीस कर्मचारी अंजली पवार, पोलीस भूषण भुवर, सामाजिक कार्यकर्ते सुनील आंबेडकर, अनिश बिजली व अँब्युलन्स चालक सचिन राणे यांचं मदत कार्य लाभलं।